आज एक चांगली बातमी तुम्हाला सांगते मी. फोन घेतला ना. काय पाहिजे तुला? काय हवं काय हवं काय? नमस्कार ताईंनो, दुपारची वेळ आहे. मला वाटतं 12 वाजले असतील आणि आम्ही निघालो होतो घरी जायला. तर आत्ता हे स्टेशन आहे मुंबई सेंट्रल आणि आज म्हणजे मुंबईला आल्यानंतर जवळजवळ 2.5 ते 3 वर्षानंतर आज पहिल्यांदा ट्रेनचा प्रवास केला. त्याच्यामुळे खूप बरं वाटत होतं. तर प्रवास अशासाठी की तुम्हाला बघा मागे मी सांगितलं होतं की श्रद्धाला आमच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. तर तिथेच आम्ही गेलो होतो हॉस्पिटलमध्ये, म्हणजे नायर हॉस्पिटलला. म्हणजे सकाळी लवकरच गेलो होतो आणि तिकडे जेव्हा काम झालं करून थोडंसं सिग्नेचर वगैरे आमच्या करायच्या होतं, त्याच्यामुळे आम्ही दोघंजणं गेलो होतो. तर श्रद्धाचं आहे थोडंसं, तिला हेल्थ इश्यू आहे, ते मी तुम्हाला सांगते थोड्या वेळानंतर. तर इथे आता आम्ही घरी जायला निघालो होतो. ट्रेनचीच वाट बघत होतो, खूप उशीर झाला होता. त्याच्यामुळे कधी ट्रेन येते आणि कधी घरी जातोय असं झालं होतं. हे घे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि मला येऊन एक तास झाला का 1.5 तास? 1-1.5 तास झाला घरी येऊन आली आणि थोडंसं घरातलं काम केलं, आंघोळ केली. आता पहिला केसावर धुतली आणि मग आता सुरुवात केली आहे. म्हणजे तुमच्या समोर आलेली आहे मी. ह्या म्हटलं सुरुवात करूया. खूप असं एकदम थकल्यासारखं झालं होतं. सकाळी लवकर गेलो होतो ना आम्ही 6 वाजता हॉस्पिटलमध्ये. आणि हे बघा हे कुणालचे बाबा. आणि आता कुणाल वगैरे ना ते हॉस्पिटलमध्ये आहेत, भोप्या कुणाल वगैरे सगळं. आणि भोप्याचे 1-2 मित्र आहेत. सगळ्यात पहिला आधी घरातलं काम आहे ना आटपून घेते. हां पोरं म्हटलं ब्लड डोनेट केलं. हां बघू आता काय होईल ते तुम्हाला मी सांगेन नंतरला. कसलं ऑपरेशन आहे काय आहे ते थोड्या वेळाने सांगते तुम्हाला. सगळ्यात आधी भाग्य आणि शेरू यांना ना जेवायला देते, कारण ते कावळे बावळे झालेत. मग अशी मी नव्हती ना घरामध्ये 2-3 तास. तर अशा आल्यानंतर खूप त्रास होतात म्हणजे सारखे मागे मागे असे फिरत बसतात. तर सगळ्यात आधी त्यांना जेवायला देते आणि मग बाकीचं काम. हे बघा आला बघा दाखवत्या. शेरू आहे बा मागे. यार आम्ही खाऊ खातोय. त्यांचं लक्ष सगळं माहिती कुठे असतं? त्या पिंजऱ्याकडे. पिंजरा तो शेरू असतो. हा शेरू आता बाहेर असेल ना, तो आता येत नाही म्हणजे पिंजऱ्याकडे गेलेला आहे. बाग्या बघायला म्हणजे तो पिंजरा तोडून टाकतो. हा पिंजरा तो बाहेर बघा ठेवला ना पक्ष्यांचा. ए बाबा इकडे सगळेजण हाक मारतात. चला जेवायला. ह्या दोघांना परत जेवायला देते बिचारे, उशीर झाला त्यांना आज. चला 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 चला. हा बघा हा बघा हा बघा पिंजऱ्याकडे ना. चला जेवायला या, चला जेवायला इकडे या. तर थोड्याशा ना मनातल्या गोष्टी तिथे शेअर करते. आज मी गेले होते तिथं हॉस्पिटलमध्ये, पण सगळं लक्ष माझं ना घराकडे लागलं होतं. म्हणजे सगळ्यात जास्त चिंता मला शेरूची वाटते, कारण तो ना मला शोधत बसतो. त्याच्यामुळे पटापट आम्ही तिकडनं निघालो. म्हणजे त्याला अजून सवय व्हायला थोडासा वेळ जाईल शेरूला. तर घरी आले मी. घरी आल्यानंतर सगळं माझं थोडंफार आटपलं. पहिला तर जेवण करून घेतलं आणि जेवण करून झाल्यानंतर हे जे कपडे वगैरे होते ना ते सुकवायचे बाकी होते ते करून घेतलं. बाकीचं इतर पण छोटं मोठं सगळं काम म्हणजे लादी पुसायचे वगैरे ते काय होतं ते केलं. बाथरूमवर धुवायचं ते पण करत गेली. आता सगळंच काही शेवटी करत बसले नाही, कारण वेळ नव्हता माझ्याकडे. खूप बिझी शेड्यूल सगळं चालू होतं. आणि ते कुणालचे बाबा आणि मी आम्ही दोघंजण गप्पा मारत बसलो होतो. म्हणजे लवकरच गावीसुद्धा जायचं प्लॅनिंग आमचं चालू आहे. 1-2-3 दिवसांनी जायचा विचार करतो आहे. तर त्याच्याबद्दलच ते गप्पा गोष्टीनं चालू होत्या. थोडंसं चेंज हवं आहे असं वाटायला लागलं आहे. आता थोडंसं हॉस्पिटलबद्दल तुम्हाला शेअर करते, म्हणजे श्रद्धाच्या तब्येतीविषयी सांगते. तर श्रद्धाचं की नाही आज ऑपरेशन होतं. म्हणजे हा व्हिडिओ आहे सोमवारचा आणि आज मला वाटतं मंगळवारी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत जाईल. तर तिचं ऑपरेशन होतं, त्याच्यामुळे सिग्नेचर करायच्या होत्या. म्हणजे बघा नातेवाईकाचे सिग्नेचर लागतात ना, तर त्याच करण्यासाठी आम्ही खास गेलो होतो. आणि ऑपरेशन तिचं की नाही म्हणजे किडनीचं असतं ना, ते तिला प्रॉब्लेम आहे लहानपणापासून. तर खूप मोठं आहे ते. आता मी तुम्हाला सांगत बसली तर भरपूर अशा गोष्टी आहेत. त्याच्यामुळे तिचा हा त्रास चालू असतो. वरचेवर तिला काही ना काही अडचण होत असते. आणि सर्व तिची ट्रीटमेंट आहे ना नायर हॉस्पिटल आहे, तिथे तिच्या जन्मापासून तिचं ते चालू आहे. त्याच्यामुळे बिचारी तिची मम्मी वगैरे आहे ना, ती खूप म्हणजे अडचणीमध्ये असते. तिच्या मागे डॉक्टर वगैरे असं सगळं चालू असतं.
आता शूटिंग करून तुमच्याशी मी व्हिडिओ शेअर करू शकले असते, पण मला ते गोष्ट योग्य नाही वाटली म्हणून मी नाही शूट वगैरे काही केलं. आमचं काम आटपलं आणि तसेच मग आम्ही निघालो 12-12:30च्या दरम्यान आणि घरी येईपर्यंत आम्हाला जे गेला 1-1:30 वाजला होता. त्याच्यानंतर मी सगळं घरातलं आटपून घेतलं मी आणि नंतरला मी शूटिंग काही केलं नाही, कारण खूप थकल्यासारखं वाटलं होतं. म्हटलं चला आज थोडासा आराम करूया आणि नंतर म्हटलं दुसऱ्या दिवशी म्हटलं आपण आपला व्हिडिओ पुन्हा तयार करू शकतो. त्याच्यामुळे हा व्हिडिओ म्हणजे हा सोमवारचा व्हिडिओ आहे ना, तो मी तिथेच स्टॉप केला आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी पुन्हा मी माझ्या शूटिंगला सुरुवात केलेली आहे. इकडे दोघांनी घ्या. काय चावतो तो शेरू बघ? काय नाही खाऊ दे, खाली वापरून देतो. आज डोळेच उघडत नव्हते. आजचा दुसरा दिवस. कालचं राहिलं अर्ध शूटिंग करायचं. हे बघा दोघंजण आता आले राऊंड मारून. आम्ही अजून अंथरुणातच पडलेले आहोत. हे बघा कुणालच्या बाबा आमचं अंथरुण पण काढलं नाही अजून. आज भरपूर काम आहेत ना. आज उशीर झाला उठायला. रात्री ना उशिरा झोपलो होतं, म्हणजे 12:30 पावणे झाले आणि उशिरा झोपायची सवय नाही आपल्याला, त्याच्यामुळे मग त्रास होतो. मग मला ते ॲसिडिटी होते, परत ते BP वगैरे माझा लो होऊन जातो, असं होतं. आणि सगळं टाईम टेबल चेंज झालेलं आहे. आज एक चांगली बातमी तुम्हाला सांगते मी. कुणालला ना आपल्या इंटरव्ह्यूला जायचं आहे आज. मला वाटतं तो 12-12:30 निघेल. टायमिंग काय बोलला नाही तो. आत्ताच आम्ही सगळेजण उठलो, उशीर झाला आम्हाला. अंथरूण पण नाही काढलं आहे, तसंच अंथरूण पडलेलं आहे माहिती. ते पटापट चहा वगैरे ठेवते, नाश्ता बनवते, म्हणजे कुणाला जायला लेट नको. मग जायचं हॉस्पिटलमध्ये पण तब्येत काय बोलते त्याच्यावरून जाऊया. कुणाच्या गावाला पण गाडीवर जायचं आहे, असं तयारी करते फटाफट. झालं तर इथे मुंबईमध्ये आल्यापासूनच सर्व टाईम टेबलच आमचा चेंज झालेला आहे. जेवणाची वेळ, उठण्याची वेळ, झोपण्याची वेळ, सगळं टोटल सगळं चेंज झालं आहे. त्याच्यामुळे कुठेतरी ना ह्या गोष्टीचा त्रास ना आम्हाला होतो आहे, म्हणजे नाही जमत आहे. आणि असं बघा टाईम टेबल चेंज झालं ना की थोडासा आपल्या तब्येतीवर पण त्याचा परिणाम होतो आणि तसंच झालेलं आहे आमचं. पण ठीक आहे, आपल्या सवय होईल म्हटलं हळूहळू. तर उठली मी आणि सगळं अंथरूण वगैरे आवरून झाल्यानंतर इथे घेतलेला चहा बनवला किचनमध्ये, कारण पटापट नाश्त्याची तयारी पण करायची होती, कारण कुणाला पण जायचं होतं ना म्हणून. उठली म्हणजे किती 1 तास लेट उठलो होता आम्ही, म्हणजे रोज 6च्या दरम्यान उठतो ना, तर आज 7 वाजले होते. पण तरी पण कुठंतरी चुकल्यासारखं असं वाटत होतं की नाही उशीर झाला असं करून. आणि मग सगळ्यांना चहा दिला आणि नाश्तावर इथे बनवायला घेतला होता मी. आज नाश्त्यामध्ये की नाही झटपट उपमा बनवला होता. शेरू इथे, शेरू इकडे. हा बघा कुणाल किती वाजता जायचं रे? म्हणजे नाश्ता वगैरे करून तो निघेल आता इंटरव्ह्यूला. काल दिवसभर तो हॉस्पिटलमध्ये होता, म्हणजे सकाळी आम्ही गेलो ना तो डायरेक्ट रात्री तो घरी आला 8-8:30ला. चला तयारी करून घ्या फटाफट. आणि तो बघा, हा बघा हा शेरू ना, तो पिंजरा आहे ना पक्ष्यांचा, तुम्हाला मी दाखवेन नंतरला. सारखा त्या पिंजऱ्यामध्ये असतो तो वास काढत. चला इकडे घरात आहे. ए शेरू इकडे धर, खाऊ धर, ये लवकर. तर घरातलं छोटं मोठं काम करून झाल्यानंतर इथे भाग्या आणि शेरू यांच्या नाश्त्याची तयारी करायला घेतली मी. आज त्यांच्यासाठी नाश्ता अंडी म्हणजे बॉईल अंडी करायची होती आणि चपातीमध्ये मिक्स करून त्यांना आवडतात. तर एका कुकरमध्ये मी 4 अंडी घेतलेली आहेत, त्यात पाणी टाकलेलं आहे, बाकी काहीच नाही. आणि 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार, म्हणजे कुकरमध्ये असे पटकन शिजतात. आणि इकडे कुकर आपण लावून ठेवला की आपण आपलं दुसरं काम करायला मोकळे होऊन जातो, म्हणून मग कुकरमध्ये लगेच त्यांना लावून घेतलं मी. आणि तोपर्यंत माझं दुसरं काम करून घेतलं. तर इथे माझं दुसरं काम चालू होतं तेव्हा लगेच कुणालची आजी म्हणजे माझी आई आणि ती आली. म्हणजे ती मॉर्निंग वॉकसाठी खाली निघाली होती. तर तिला माहिती होतं की आता श्रद्धाचं ऑपरेशन झालेलं आहे, तर ती विचारपूस करायलाच आली होती.
आता हॉस्पिटलमध्ये ती काही येऊ शकत नाही, कारण हॉस्पिटल लांब आहे आणि वयाप्रमाणे त्यांना नाही जायला जमत. आता आमच्या सासूबाई येतं ते आपण हॉस्पिटलमध्ये अजून नाही गेलेले आहेत, कारण त्यांना जायचं म्हटलं का जोडीला म्हणजे संघातही कोणी ना कोणी एक माणूस लागतोच, कारण त्यांचं चालणं वगैरे नाही त्यांना आता जमत. फारसं पायामुळे पण त्रास होतो बघा वयस्कर माणसांना. त्याच्यामुळे मग अशी जी कोणी मंडळी आहेत ना की जे हॉस्पिटलपर्यंत पोहोचू शकत नाहीत, ते अशी घरी चौकशी वगैरे करायला येतात. म्हणजे आमचे नातेवाईक वगैरे आहेत किंवा बिल्डिंगमध्ये इतर माणसं आहेत ना, तर ते मी चहा तयार केला होता, तो दिला. म्हणजे आता बघा सासूबाईने आणि ह्या मुलांच्या बाबांना दिलेला आहे, कारण माझ्या आईला डायबिटीज आहे, त्याच्यामुळे ती चहा म्हणजे नाही पिते, तर तिला नाही दिला मी चहा. बिन साखरेचा पिते, पण तिला नको झाला चहा. नाश्तावर जो काही केला होता ना, मी उपमावर बनवला होता, तो याच वेळेस सर्वांना खायला दिला होता. ते काही शूट करत राहिले नाही मी. मी काम करायला मी सुरुवात केली. इथे पटापट कुणालनी पण त्याची तयारी करून घेतली होती आणि वेळेतच तो तयार झाला. म्हणजे एक 10 सव्वा 10च्या दरम्यान तो निघाला जायला. म्हणजे त्याचा इंटरव्ह्यू आज होता जोगेश्वरीमध्ये आणि जवळ स्टेशनच्या जवळ त्याचं होतं, त्याच्यामुळे आपलं चांगलं होतं ते. आणि आपल्या ओळखीचे एक आहेत, त्यांनी हा ॲड्रेस वगैरे सगळं दिला होता कुणाला आणि म्हणजे बोलणं करून दिलं होतं. तर तेच देवाला सांगते की होऊ दे व्यवस्थित होऊ दे, असं मनामध्ये एक धाकधूक बघा असते की नाही, की होऊ दे माझ्या लेकाचं सगळं व्यवस्थित होऊ दे. एकदा त्याचं जॉबचं झालं ना तर खूप मोठी चिंता म्हणजे डोक्याचा भार एक कमी होऊन जाईल. तर सर्व तयारी झाली आणि कुणाल बघा इथे निघून गेलेलं आहे. आता त्याला किती वेळ लागेल काही माहीत नव्हतं. वाघ्याच्या रूपा कशी टक लावून बघा होते, दादा गेले ना तेव्हा. तर त्या दोघांना घेऊन मी आतमध्ये आले आणि ही वेळ आहे मला वाटतं काहीतरी 12 साडेबारा वाजले असतील. जेवणाला मी इथे सुरुवात केली. आता घरामध्ये यावेळेस कोणीच नव्हतं, सगळेजण निघून गेले होते. म्हणजे कुणाचे बाबा गाडीवरती गेले होते आणि बाकी घरातली जी माणसं आहेत ते पण बाहेर फेरफटका मारायला किंवा गप्पा गोष्टी करायला इकडे तिकडे जातात. तर मी माझं इथे काम करायला घेतलं. किचनमध्ये थोडंसं जेवणाची अर्धी तयारी केली आणि मग इथे बेडरूममध्ये आलेले भाग्या शेरू जिथे IT संघाचे असतात, शेरू आपला बघा. तर इथे मी निवडं होतं तांदूळ आणि एकीकडे बाथरूममध्ये मशीनसुद्धा लावली होती कपड्यांची. म्हणजे सगळं एकीकडे कपडे एकीकडे जेवणाचं काम, ते सगळं चालू होते. आज कपडे पण असे भरपूर होते, म्हणजे जवळजवळ 2 बालद्या मोठ्या असे कपडे भरलेले होते, त्याच्यामुळे मशीन चालू केली. आणि काय झालं की हॉस्पिटलमध्ये बघा काल गेले होते ना, तर सगळ्यांनी डबल आंघोळ्या केल्या होत्या, त्याच्यामुळे डबल कपडे सगळ्यांचे झाले होते. तर जेवणाला काय बनवायचं म्हणजे भाजी काय करायची हा विचार ना माझ्या डोक्यामध्ये सतत चालू होता जेव्हा मी तांदूळ साफ करून त्यावेळेस. तर म्हटलं चला बटाट्याची झटपट रस्सा भाजी करूया. आता रेसिपी तुमच्याशी ना शेअर करायचं माझी खूप इच्छा आहे, पण सध्या माझं शेड्यूल इतकं बिझी आहे, म्हणजे घरातलं काम आणि आता सध्या त्या हॉस्पिटलमध्ये फेऱ्यावर होतं, त्याच्यामुळे नाही जमत आहे. म्हणजे विचार केला होता की ही भाजी तुमच्याशी शेअर करावी, बटाट्याची रस्सा भाजी, पण नाही जमलं. तर बटाटे बॉईल करून घेऊन मग याच्यात कांदा टमॅटो मस्त अशी फोडणी दिली आणि एकच रस्सा भाजी केली. म्हणजे वेगळ्या म्हणजे डाळ वगैरे बनवायची गरज नाही, तितकाच मला वेळ आपला वाचून म्हणून. आणि आज जेवायला पण जास्त कोण नव्हतं, 2-3 जण होते त्याच्यामुळे नाही मी फारसं काय करत असते. तरी भाई आपली रस्सा भाजी आणि जी कोबीची भाजी आहे ती रात्रीची आहे, थोडासा भात केला आहे आणि चपाती. चला जरा व्हिडिओची एंडिंग करूया. तर कुणाल की नाही अजून आला नाही आहे, त्याची वाट बघा होते. मी म्हटलं तुमच्याशी बातमी शेअर करते, पण त्याला यायला अजून 1 तास जाईल. त्याच्यामुळे हा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन मी काय झालं आणि काय नाही ते, पण चांगलंच होईल अशा अपेक्षा ठेवते. बाय बाय सर्वांना.